पनवेल शहरातील मिर्ची गल्लीमध्ये हुसेन सहारा आणि रशिदा गरबडवाला यांनी बाबजी क्लिनिक सुरू केले आहे. या क्लिनिकचे डॉक्टर गिरीश गुणे यांच्या हस्ते आणि पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या उपस्थितीत झाले. यावेळी माजी नगरसेवक राजू सोनी, भाजपचे प्रभाग क्रमांक 19 अध्यक्ष पवन सोनी यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर हुसेन जे ह्या हे क्लिनिक चालवणार आहेत हे गेले जवळजवळ 8 वर्ष गुणे हॉस्पिटलमध्ये माझ्याबरोबर रेसिडेंट डॉक्टर म्हणून काम करतायत. त्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं आहे, प्रोजुएशन केलेलं आहे, म्हणजे डॉक्टर झाल्यानंतर पुढे आणखीन 3 ते 4 वर्षाचा आणखीन अभ्यासक्रम केलेला आहे. ह्या भागामधल्या सगळ्या लोकांना अतिशय हे सोयीचं जाणार आहे की त्यांच्याजवळच असं चांगलं क्लिनिकचं उद्घाटन आज झालेलं आहे. आणि सर्वार्थाने मिर्ची गल्लीचा परिसर, कोईवाडा आणि टपाल नाक्याचा परिसर ह्या इथल्या सगळ्या पेशंट्सना इथं येऊन उपचार करणं सोपं जाणार आहे. मला खात्री आहे 8 वर्षाचा गुन्हे हॉस्पिटलचा अनुभव आणि पोस्टग्रॅज्युएशनचा अनुभव घेऊन डॉक्टर हुसेन अतिशय चांगली अशी प्रॅक्टिस, अतिशय चांगली अशी ट्रीटमेंट पेशंटची या क्लिनिकमध्ये करतील. या निमित्ताने आम्ही सगळ्यांतर्फे मी असं सांगेन त्यांना की त्यांनी केवळ अर्थार्जन न करता समाजसेवेचं पण व्रत घ्यावं आणि आजूबाजूच्या लोकांची चांगली सेवा करावी, जेणेकरून चांगली अशी वैद्यकीय सेवा या लोकांना उपलब्ध झाल्याचं लोकांना समाधान वाटेल. आमच्या सगळ्यांतर्फे मी त्यांना शुभेच्छितो आणि त्यांची प्रॅक्टिस भरभराटीची जावं अशी ईश्वरसरणी प्रार्थना करतो. डॉक्टर हुसेन यांनी या इथे मिर्ची गल्लीमध्ये त्यांनी त्यांचं क्लिनिक चालू केलेलं आहे. सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करेन. हा मिर्ची गल्ली परिसर आहे, तर हा मिर्ची गल्ली असेल किंवा त्याचबरोबर कोळीवाडा असेल, त्याचबरोबर या इथे असलेला मुस्लिम बहुल असा समजा एरियासुद्धा या इथे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या इथं चांगल्या मेडिकल प्रॅक्टिसची अत्यंत आवश्यकता होती. आपले हेतुशाह सर यांचा ऑलरेडी इथं प्रॅक्टिस चालते, परंतु त्यांच्या इथं असलेली गर्दी ही पाहता आणखीन एक या इथे एक आणखीन एक क्लिनिक इथे चालू होणं हे आवश्यक होतं. डॉक्टर हुसेन यांच्याबद्दल ज्या प्रकारे डॉक्टर गुणे सर यांनी आता इथे सांगितलेलं आहे की त्यांनी अतिशय मन लावून त्यांनी त्यांच्या इथे प्रॅक्टिस केलेली आहे. तर ह्या प्रॅक्टिसचा ह्या विभागाला डॉक्टर हुसेन यांच्या रूपातून याचा उपयोग होणारच आहे. त्याच्याचबरोबर या विभागाची सुद्धा सतत सेवा मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर मी डॉक्टर हुसेन यांना मी त्यांच्या पुढील कार्यकर्तीसाठी शुभेच्छा देतो.